ठाकूर कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्या या विशेष बुलेटिन मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते। चला तर मग जाणून घेऊया सिंधुदुर्ग जिल्ह्यासहित संपूर्ण कोकण आणि अखंड महाराष्ट्रात नेमकं काय काय घडलं। भारतीय हवामानशास्त्र विभागाने दिलेल्या माहितीनुसार मुंबईत मागील काही तासांपासून चक्रीवादळ दृश्य वारे घोंगावत असून हे वारे शहराच्या किनारपट्टी भागात धडकणार अशी भीती व्यक्त केली जात होती। आता हा धोका टळला असून वादळानं दिशा बदलल्याची माहिती स्पष्ट झाली आहे। ओसरगाव येथे मुंबई गोवा महामार्गावर कार पलटी होऊन अपघात झालाय। या अपघातात दोघे जण जखमी झाले। हा अपघात आज 3:30च्या सुमारास घडलाय। अपघाताची माहिती मिळताच स्थानिकांनी मदत कार्य सुरू केले। कंत्राटी भरतीवरून राज्यभरात गदारोळ झाल्यानंतर आता राज्य सरकारने एक पाऊल मागे घेण्याचा निर्णय घेतलाय। कंत्राटी भरतीचा GR रद्द करणार असल्याची घोषणा भाजपचे नेते आणि राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे। गोवा राज्यातून अवैधरित्या केल्या जाणाऱ्या दारू वाहतुकीविरोधात शुक्रवारी सकाळी 5:30 वाजता ओरोस येथे मुंबई गोवा महामार्गावर रवळनाथ मंदिर समोर टेम्पोवर कारवाई करण्यात आली। गोवा बनावटीच्या दारूचे 64,80,000 रुपये किमतीचे एकूण 900 बॉक्स आढळून आलेत। त्याबरोबरच 20 लाख रुपये किमतीचा टेम्पो व इतर मुद्देमाल भरारी पथक सिंधुदुर्ग यांच्याकडून जप्त करण्यात आला। कणकवली शहरातील राष्ट्रीय महामार्ग लगतच्या रामेश्वर प्लाझामधील दुसऱ्या मजल्यावर 2 फ्लॅट अज्ञात चोरट्यांनी भर दुपारी 12 ते 1:30 वाजण्याच्या सुमारास फोडलेत। यावेळी फ्लॅटचा दरवाजा तोडून कपाट फोडून रोख रक्कम आणि काही तोळे सोने चोरीला गेले। याबरोबरच कोकणशाहीच्या दिवसभराच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय, पण तुम्ही मात्र दिवसभराचे अपडेट्स आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल सबस्क्राइब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि Instagram पेजला फॉलो करायला विसरू नका।